शासनाकडून घरगुती गॅस सिलेंडरवर दिल्या जाणाऱ्या सबसिडीमध्ये वारंवार मोठी कपात केली जात आहे। आता तर केवळ 4.71 रुपये सबसिडी स्थानिक ग्राहकांच्या बँक खात्यात जमा होत आहे। स्वयंपाकाच्या गॅसचा संबंध थेट गृहिणीशी येते। सिलेंडरची बचत करण्यासाठी त्यांचे सातत्याने प्रयत्न असते। शिवाय बँक खात्यात जमा होणाऱ्या सबसिडीकडेही त्यांचे कटाक्षाने लक्ष असते। आता मध्यतरी नोंदणी 725 रुपयात होती, मध्यतरी बून खात्यात सबसिडीचे 112 रुपये जमा होत गेले। गतवर्षी सिलेंडरच्या किमतीत फेब्रुवारीमध्ये 60 रुपये तर जुलैमध्ये 50 रुपये अशी भक्कम वाढ झाली। अलीकडच्या काळातही सिलेंडरच्या किमती झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे गृहिणीचे महिन्याचे नियोजन कोलमंडले आहे।